I welcome Mr. Nikhil Kurundwade. I will give a short introduction about Nikhil to the all the students who are listening today to Nikhil. Nikhil was a student of this college from 2010 to 2014, and he was I would say he was very normal and common student during his 4 years in Thursunday. After that, he applied for the Canada, and he completed his master's in business administration from New York Institute of Technology, Vancouver, Canada, from 2015-2016. Then he received a university merit scholarship for academic excellence for 2 consecutive years. Then he elected as a secretary for the annual technical fest in the college. At the same time, after completion of his MBA, he joined Lilly Pacific Enterprises, that is on the post of assistant sales manager. And now he is working as an assistant manager in Wireless Wave Glentel Incorporation, Canada. It is a very inspiring story about Nikhil, and I think no one can explain it in a better way than Nikhil. So I request to Nikhil to explain his story as well as to guide the students about study in Canada. Actually, it is very inspiring to us as your teacher. A common student from a village like Tsauri goes to the Canada, and now he is guiding our students in alumni talk. I welcome you once again from Dr. D.Y. Patil College of Agriculture, Engineering and Technology, Thursunday, and all the participants, all the students of this college. Now I request Nikhil to start your talk. Okay. Thank you so much for lovely introduction, Patil sir. Namaskar, Mitraho. I will try to give my seminar in English as well as in Marathi. So, meanwhile, I will just admit some people. Some of them are still joining. Give me just 1 second. Okay, respected teachers and all my fellow juniors. सगळ्यांना नमस्कार करून मी माझ्या सेमिनारला सुरुवात करतो. तर इंट्रोडक्शन मध्ये सरांनी माझ्याबद्दल भरपूर डिटेल मध्ये सांगितलं, तर मी माझी स्टोरी मी थोडक्यात तुम्हाला शेअर करतो. सो तुम्हाला सगळ्यांना स्क्रीन दिसते ना पाटील सर? इट्स गुड राईट? ओके, थँक्यू. So I born and raised in Kolhapur. So I born in Kolhapur, CPR. Maza gaav Tsauri. Tsauri madhe maza pahili te 8vi parant shikshan jala. Pahili te 7vi parant maza shikshan Marathi medium madhun jala. Tar nantar 8vi sathi mi Tsauri madhyamik vidyalaya Tsauri madhe admission ghetla. 9vi 10vi shikshan maza तळसंदेमध्ये झालं, तळसंदे हायस्कूल तळसंदे. त्यानंतर मी पाराशर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स पारगाव इथे मी 11th अँड 12th सायन्सला ऍडमिशन घेतलं. आफ्टर दॅट आय वॉन्टेड टू स्टडी माय बॅचलर्स ऑफ टेक्नॉलॉजी इन ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग. मला बीटेकच करायचं होतं, असं नाही की मला इंजिनिअरिंग करायचं होतं आणि मी भरपूर कॉलेजेसना अप्लाय केलं. मी सीएटी पण दिलेली पण अभ्यास केला नव्हता एवढा जास्त, कारण सीएटी बीटेक साठी लागत नव्हती त्यावेळी. तर मी चांगला स्कोर मिळवला 12th स्टँडर्ड मध्ये. मग मला आपल्या कॉलेजमध्ये पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील कॉलेजमध्ये ऍडमिशन भेटलं. तर मीन वाईल तुम्हाला मी एक्सप्लेन करतो की माझी स्टोरी काय होती म्हणजे चावरेमध्ये. तर मम्मी घरकाम करत होती, पप्पा
किराणा मालाचं दुकान होतं सुरुवातीला गावामध्ये चावऱ्यामध्ये. तर स्टार्टिंगला किराणा मालाचं दुकान होतं. मग 2006 साली आपल्या कॉलेजची स्थापना झाली. पप्पांच्या ओळखीचे ओके सर आणि श्री पाटील सर आणि गाताडे सर होते, तर ते घरी आले 2007-2008 साली. तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी चांगली आहे, तर तुम्ही मेस सुरू करताय, करू शकताय काय? तर मग मम्मी पप्पांनी विचार केला आणि आम्ही 2007-2008 साली कॉलेजच्या दुसऱ्या तिसऱ्या बॅच पासून मेसला सुरुवात केली गावामध्ये सावरेमध्येच. त्यानंतर आम्ही एक 3-4 रूम्स देखील बांधल्या मुलांसाठी राहण्यासाठी. एक सेकंद, मी थोड्या लोकांना अजून ऍडमिट करतो. ओके, तर मला तो पहिला दिवस अजून आठवतोय. मी लहान होतो 2007 साली. एस पी पाटील सर, ओके सर आणि गाताडे सर तिघेही घरी आलेले आणि त्यांनी सजेस्ट केलं की तुम्ही मेस सुरू करू शकताय. गावामध्ये भरपूर म्हणजे सोय नव्हती मेसची मुलांना, थोडं त्यांना प्रॉब्लेम व्हायचा कधी कधी. वारणानगर मध्ये राहायला लागायचं, मग नंतर मेस साठी प्रॉब्लेम व्हायचा, कारण आपले आता एवढे चांगले फॅसिलिटीज स्पेशली या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिले, पण त्यावेळी एवढ्या फॅसिलिटीज अवेलेबल नव्हत्या. तर मग त्यानंतर आम्ही मेस चालू केली. त्यानंतर कॉलेजचं कम्प्लिशन म्हणजे आफ्टर कम्प्लिशन ऑफ मी लिमकेन अॅग्रो इक्विपमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड मध्ये मी ट्रेनिंग स्टार्ट केलं. ट्रेनिंग करत असताना मीन वाईल मी माझ्या सेकंड अँड थर्ड इयर पासून मी कोल्हापूरमध्ये आयएलटीएचा क्लास जॉईन केलेला आणि आयएलटीएची प्रिपरेशन करत होतो. मी सगळ्या एक्झामिनेशन्स आणि परत डॉक्युमेंटेशन प्रोसेस वगैरे मीन वाईल मी पुढे पुढे तुम्हाला सर्वांना एक्सप्लेन करेन. तर मी आयएलटीएचा क्लास जॉईन केला. आयएलटीएचा क्लास जॉईन केल्यानंतर ऍडमिशनसाठी मी प्रोसेस स्टार्ट केली कॅनडासाठी. मग मला ऍडमिशन भेटलं. मला सुरुवातीला मला न्यूझीलंड च्या एक 2 युनिव्हर्सिटींना विथ स्कॉलरशिप ऍडमिशन भेटलं, कारण माझा अकॅडमिक स्टँडर्ड अकॅडमिक माझा सीजीपीए चांगला होता आणि मला आयएलटीएसला चांगले मार्क मिळालेले, कारण मी एक जवळपास 2 वर्ष तर प्रिपरेशन करत होतो आणि मीन वाईल मी कॉलेजेसना ऍडमिशनसाठी अप्लाय पण करत होतो. सो आय गॉट अन ऍडमिशन इन लाईक 2 colleges इन न्यूझीलंड, 2 schools इन UK. नंतर मला कॅनडामधून एक 2 colleges साठी अप्रुव्हल आलं. मग मी थोडं कम्पॅरिझन केलं कंट्रीचं. मागच्या वीकमध्ये गजानन तलवार सरांनी एक भरपूर छान लेक्चर दिलं ओव्हरसीज एज्युकेशन साठी सुद्धा. त्यांनी सांगितलं की मोस्ट ऑफ द इंग्लिश स्पीकिंग कंट्रीज मध्ये आता सॅच्युरेशन झालेलं आहे, भरपूर स्टुडंट्स, भरपूर कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. ही इज ऍब्सोल्युटली राईट. नॉन स्पीकिंग कंट्रीज मध्ये, युरोपमध्ये किंवा जर्मनीमध्ये भरपूर आता कॉम्पिटिशन नाही. मग नॉन इंग्लिश स्पीकिंग कंट्रीज मध्ये फक्त एकच स्ट्रगल आपल्याला करावं लागणार की त्यांच्या भाषा, त्यांच्या लँग्वेजेस आपल्याला शिकायला लागणार. आणि इंग्लिश स्पीकिंग कंट्रीजचा विचार करायला गेला तर मी प्रत्येक कंट्री पुढे हळूहळू एक्सप्लेन करेन. तर मी मास्टर्ससाठी ऍडमिशन घेतलं. माझ्या कॉलेजचं नाव न्यूयॉर्क इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. सो आय विल एक्सप्लेन यू वाय आय चोज टू गो विथ NYIT, न्यूयॉर्क इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इन कॅनडा आफ्टरवर्ड्स एज वेल. त्यानंतर मी हस्की गॅस स्टेशन, हस्की एनर्जी विच इज लिली पॅसिफिक एंटरप्राइजेस. So after completion of masters, I joined that company as an assistant manager. So I was there for 3 years. So after that, I got my PR. And after that, I got a position with Glentel Incorporation Private Limited. So it's a huge company in Canada. They have over 1.2 billion revenue every year. So me... इथपर्यंतचा प्रवास आता जो काही केला तो आपल्या 3 स्तंभ आहेत कॉलेजचे, एस पी पाटील सर, उके सर आणि गाताडे सर यांच्या मार्गदर्शनामुळेच. आणि
मेन म्हणजे मला माझ्या पेरेंट्सचा सपोर्ट पहिल्यापासूनच चांगला होता. त्यांच्या सपोर्ट शिवाय मी इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. तर मी मीन वाईल माझ्या वाईफ बद्दल पण इन्फॉर्मेशन थोडी देतो. तर मी आणि माझी वाईफ आम्ही दोघे पण 2010 बॅचचे. सो वी गॉट मॅरिड बॅक इन 2015. सो शी अप्लाइड फॉर वर्क परमिट. शी गॉट हर वर्क परमिट बॅक इन 2017. सो शी केम टू कॅनडा बॅक इन 2017. सो आफ्टर दॅट शी स्टार्टेड वर्किंग विथ बनाना रिपब्लिक. सो विच इज अ यू एस कंपनी बट दे हॅव मेनी स्टोर्स इन कॅनडा एज वेल. सो शी इज वर्किंग इन रिचमंड. सो विच इज लाईक क्लोज टू आवर सिटी. ती आता फुल टाइम स्टडी पण करते विथ लासल कॉलेज वॅनकुवर. यानंतर मी तुम्हाला पुढच्या स्लाइडची माहिती देतो. एक सेकंड. सो द नेक्स्ट पार्ट इज व्हाय शुड यू स्टडी अब्रॉड. ओके. सो तर माझ्याबद्दल जर तुम्ही विचाराल तर माझं हे पहिल्यापासून स्वप्न होतं. वेन आय वॉज इन 9th or 10th स्टँडर्ड सो आय वॉज मोर अट्रॅक्टेड टुवर्ड्स एमपीएससी अँड यूपीएससी. एमपीएससी आणि यूपीएससी असं करायचा माझा विचार होता. तर मी एका आमच्या गावामध्ये एका सरांना भेटलो, भोसले सर नाव त्यांचं. त्या सरांनी मला एकदा एक वेळा एक सांगितलेलं की इट्स ओके टू चेंज युअर ड्रीम. मग माझं सुरुवातीपासून ड्रीम होतं की मी एमपीएससी यूपीएससी क्रॅक करेन. तर नंतर मी जेव्हा सेकंड इयरला आलो तेव्हा मी आपले एक सिनियर आहेत शिवाजी बच्चे, तर ते थायलंडला होते. नंतर जपानमध्ये भरपूर वर्ष त्यांनी जॉब केला. ते आता एका कॉलेजचे प्रिन्सिपल आहेत. ओव्हरसीज ऑपॉर्च्युनिटीज भरपूर चांगल्या आहेत आणि तुझं जर तसं स्वप्न असेल तर तू परस्यू करू शकतोस. तर त्यांनी मला सांगितल्यानंतर मी थोडा विचार केला की बाबा माझं ड्रीम काय आहे. आणि मी अनालाइज स्वतःला केलं की बाबा खरंच मला एमपीएससी यूपीएससी करायचं आहे की मला अजून काय करायचं आहे, अजून ऑपॉर्च्युनिटीज आहेत. तर मी सेकंड इयर पासून मी आयएलटीएसची प्रिपरेशन सुरुवात केली. ILTS ही एक इंग्लिश लँग्वेज टेस्टिंग सिस्टम असते की ज्याच्या थ्रू तुम्हाला अब्रॉड ऍडमिशन भेटू शकतं मोस्ट ऑफ द इंग्लिश स्पीकिंग कंट्रीज मध्ये. तर त्यानंतर मी असं डिसाइड केलं की मी कॅनडामध्ये ऍडमिशन घेईन. असं कॅनडा असं फिक्स नव्हतं पण भरपूर कंट्रीज साठी मी ऍप्लिकेशन केलेलं. तर ओव्हरसीज म्हणजे अब्रॉड शिकण्यासाठी तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग कंट्रीचा मी थोडा इंग्लिश स्पीकिंग कंट्रीची थोडी माहिती देईन मी. तर फर्स्ट कंट्री आहे तर ती न्यूझीलंड. सो विच इज रिअली गुड फॉर अस ऍज अन ऍग्रिकल्चरल इंजिनियर. तर त्यामध्ये न्यूझीलंडमध्ये तुम्हाला एक वर्षाचा कोर्स केला तर तुम्हाला 3 वर्षाचं एक्सटेन्शन मिळतं. तर हाऊ इट वर्क्स इज in some countries like US, so if you study for 2 years you will get an extension only for 6 months. Then you are not able to or you are not allowed to work there after 6 months, so you have to go back to India. Tumhala asya countries madhun tumhala shikun zalyanantar tumhala jar 6 mahinyamadhe kiwa 4 mahinyamadhe job nahi bhetla tar tumhala parat javo lagto. Tar asya countries USA mana तुम्हाला यू हॅव टू बी लकी इनफ टू गेट अ जॉब अँड टू गेट परमनंट रेसिडेन्सी ऑर ग्रीन कार्ड इन दोज कंट्रीज. सो इट्स नॉट रिअली गुड ऑप्शन फॉर अस ॲज अन ॲग्रिकल्चर इंजिनियर. त्यानंतर सेकंड कंट्री आहे ती UK. द UK विल गिव यू 2 इयर्स ऑफ एक्सटेन्शन आफ्टर कम्प्लिशन ऑफ युअर स्टडीज. सो फॉर एक्झाम्पल तुम्ही जर 2 वर्षाचा कोर्स केला तर तुम्हाला 2 वर्षाचं एक्सटेन्शन भेटेल. पण युके मध्ये पण सेटल होण्यासाठी ऑपॉर्च्युनिटीज भरपूर कमी आहेत आणि स्ट्रगल पण भरपूर आहे. आणि प्रत्येक कंट्रीचे रुल्स अँड रेग्युलेशन्स इमिग्रेशनचे वेगवेगळे असतात, त्यामुळं सेटलमेंटचे चान्सेस खूप कमी आहेत. तिसरी कंट्री आहे ती ऑस्ट्रेलिया, विच इज अगेन रिअली गुड कंट्री टू सेटल डाऊन.
तर या तीन कंट्रीमध्ये तुम्हाला चांगला म्हणजे एकदम चांगला स्कोप आहे ऍग्रिकल्चर इंजिनियर साठी. आणि लास्ट कंट्री आहे ती कॅनडा. तर कॅनडा मी का चूज केलं, तर कॅनडामध्ये भरपूर देशाचे लोक आहेत. म्हणजे कॅनडा असं फक्त व्हाईट लोकांची लोकांचा देश आहे असं नाही, तर कॅनडामध्ये एशियन कंट्रीज, युरोपियन कंट्रीज, इस्पेशली फ्रॉम पंजाब, पंजाब स्टेट मधून भरपूर लोक आहेत. कारण पहिल्यापासून ते भरपूर वर्षापासून ते इथं आहेत. जवळपास त्यांची थर्ड जनरेशन इथं आता कॅनडामध्ये राहते. तर डायव्हर्सिटी आहे, डायव्हर्सिटी असल्यामुळं तुम्हाला तुमची लोक पण बघायला मिळतात आपल्या कंट्रीमधून पण. आणि भरपूर डायव्हर्सिफाय कंट्री झाल्यामुळं एकमेकांना रिस्पेक्ट जो देतात लोक ते वाढलेला आहे कॅनडामध्ये. मी दुसरा एक रिझन कॅनडा चूज केला, कॅनडाची पॉप्युलेशन जवळपास 3.7 कोटी आहे. 3.7 crore तुम्ही जर कम्पॅरिझन कॅनडाच्या पॉप्युलेशनचं कम्पॅरिझन मुंबईच्या पॉप्युलेशनशी केलं तर मुंबईची पॉप्युलेशन 8.41 मिलियन म्हणजे 8.4 कोटी आहे. तर टोटल कॅनडाचं पॉप्युलेशन मुंबईच्या पॉप्युलेशन एवढा आहे. तर पॉप्युलेशन भरपूर कमी आहे, पण जो क्षेत्रफळ आहे कॅनडाचं तर ते इंडियाच्या 3 पटीने जास्त आहे. पॉप्युलेशन कमी असल्यामुळं इथं जॉब ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत, यांना सतत लोकांची गरज लागते. इंडियातल्या लोकांना जास्त प्रेफरन्स आहे कारण आपलं आयक्यू लेवल किंवा आपलं म्हणजे काम करण्याचा वे आहे. आणि मोस्टली इंडियन पीपल आर ऑनेस्ट अबाउट देअर वर्क, सो दे ट्राय टू वर्क हार्ड अँड दे डू वर्क हार्ड अ लॉट ऍज कम्पेअर टू अदर नॅशनलिझम. तर कॅनडामध्ये भरपूर स्टेट आहेत, पण मोस्टली पॉप्युलेशन जी आहे ती ब्रिटिश कोलंबिया, ओंटारियो, क्युबेक आणि अल्बर्टा हे 4 मोठे स्टेट आहेत यामध्येच आहे. या 4 स्टेट्समध्ये मोर दॅन 87% ऑफ पॉप्युलेशन इथं राहते कॅनडामध्ये. तर मी चूज केलं व्हॅनकुवर शहर माझ्या कॉलेजसाठी, कारण व्हॅनकुवर हे बीसी मध्ये येतं म्हणजे ब्रिटिश कोलंबिया स्टेटमध्ये. आणि व्हॅनकुवरचं टेम्परेचर आणि क्लायमेट हे आपल्या इंडियाच्या सिमिलर नाही पण जवळपास आहे. तर मोस्ट ऑफ द प्रोविन्सेस इन कॅनडा मध्ये टेम्परेचर हे 6-7 महिन्यासाठी निगेटिव्ह मध्ये असतं. आणि आमच्या सिटीमध्ये फक्त 1 महिन्यासाठी थोडं टेम्परेचर हार्श जातं, थोडं कमी जातं 1-2 महिन्यासाठी, पण नंतर मिनिमम टेम्परेचर विल बी अराउंड 10-12 डिग्रीज अँड मॅक्सिमम विल बी अराउंड लाईक 25 डिग्रीज. त्यामुळं मोस्टली इंडियन लोक ब्रिटिश कोलंबियामध्ये आणि व्हॅनकुवरमध्ये स्पेशली यायला प्रेफर करतात. तर तुम्हाला तुमचं कॉलेज पूर्ण झाल्यानंतर, बीटेक झाल्यानंतर कॅनडासाठी मी का प्रेफर करा असं सांगेन, कारण कॅनडामध्ये आपल्याला ऍग्री बिझनेस, मास्टर्स इन ऍग्री बिझनेस करता येतं. कॅनडा इज वेल नोन फॉर मास्टर्स इन बिझनेस एज वेल. कॅनडामध्ये मॅनेजमेंट लेवलच्या पोझिशन्स इझिली अवेलेबल आहेत. आणि आपण ऑलरेडी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं की आपल्याला फर्स्ट प्रेफरन्स असतो. कॅनडामध्ये सिस्टम कशी आहे थोडक्यात सांगतो, की इथली लहान मुलं 11वी 12वी वगैरे असं काय करत नाहीत. तर इथली मुलं 10th स्टँडर्ड नंतर एखादा स्पेशलिस्ट डिप्लोमा करतात. त्या डिप्लोमामध्येच केल्यानंतर तुम्हाला ते हळूहळू एका दुसऱ्या कंपनीमध्ये जॉईन होऊन प्रॅक्टिकल नॉलेज घेऊन मग परत त्यांची डिग्री करतात. पण ग्रॅज्युएशन करण्याचं प्रमाण खूप कमी आहे इथं लोकांचं, कारण ते स्पेशल डिप्लोमा करून तिथं वर्क परमिट, सॉरी वर्क एक्सपिरियन्स घेऊन पुढं कंटिन्यू करतात कंपनीमध्ये. त्यामुळे आपल्याला इंडियन्सना हा हे बेनिफिट आहे की आपण ग्रॅज्युएशन पूर्ण करून मग आपण इथं मास्टर्ससाठी आपला येतो. तर ते ऑप्शन तुम्हाला एकतर एमबीए आहे
त्यानंतर ऍग्री बिझनेस आहे, त्यानंतर एम एस सी पण आहे. सो आय चूज टू गो विथ मास्टर्स इन बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन. मला माझं गोल कॅनडामध्ये येण्यासाठी माझं एक गोल होतं की मी आफ्टर कम्प्लिशन ऑफ माय स्कूल आय विल गो अँड वर्क फॉर सम कंपनीज ऑर अ कंपनी फॉर टू ऑर थ्री इयर्स. आफ्टर दॅट म्हणजे माझं असं स्वप्न होतं की मी बिझनेस स्टार्ट करेन. आणि मी आता एक ते दीड वर्षामध्ये माझा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करेन. एस पी पाटील सरांना मी बोललो परवा, कारण तुम्हाला बिझनेस स्टार्ट करण्यासाठी स्वतःचा तुम्हाला इथलं परमनंट रेसिडेन्सी घ्यायला लागते. त्यामुळं मी थोडं तुम्हाला आता युनिव्हर्सिटीज बद्दल सांगेन. तर ब्रिटिश कोलंबियामध्ये भरपूर युनिव्हर्सिटीज आहेत की ज्यामध्ये तुम्हाला विथ स्कॉलरशिप ऍडमिशन भेटू शकते. सो युनिव्हर्सिटीज लाईक युनिव्हर्सिटी ऑफ ब्रिटिश कोलंबिया, बीसीआयटी, कॅपलानो युनिव्हर्सिटी, लंगारा स्कूल, लंगारा कॉलेज, साइमन फ्रेझर युनिव्हर्सिटी अँड ऑल्सो न्यूयॉर्क इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. तर युनिव्हर्सिटी ऑफ ब्रिटिश कोलंबिया यामध्ये तुम्हाला जर ऍडमिशन मिळवायचं असेल तर युबीसी का, युनिव्हर्सिटी ऑफ ब्रिटिश कोलंबिया वॅनकोरमध्येच आहे ही युनिव्हर्सिटी का, तर ही सेकंड रँक युनिव्हर्सिटी आहे बीसी मध्ये, सॉरी कॅनडामध्ये पूर्ण बीसी मध्ये नंबर वन. युनिव्हर्सिटी ऑफ ब्रिटिश कोलंबियामध्ये युनिव्हर्सिटी म्हणजे पूर्ण आपला जसा कॅम्पस आहे डी वाय पाटीलचा तसा सेम युबीसीचा कॅम्पस आहे, पण कॅम्पस थोडा मोठा आहे आणि सगळ्या टोटल फॅकल्टीज आपल्याला अवेलेबल आहेत तिथं. तिथं स्कॉलरशिपचे चान्सेस भरपूर आहेत, स्कॉलरशिपचे चान्सेस भरपूर असल्यामुळं ऍडमिशन पण थोडं टफ आहे ऍज कम्पेअर टू अदर स्कूल्स अँड कॉलेजेस. तुम्हाला तिथं स्कॉलरशिप चांगली भेटू शकते. नंतर बीसीआयटी आहे, कॅपलानो युनिव्हर्सिटी आहेत, तिथं तुम्हाला मास्टर्स इन बिझनेस और मास्टर्स इन बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन बट इन फायनान्सिंग और अकाउंटिंग हे ऑप्शन आहेत. तर आणि एक चांगलं उदाहरण की कॅनडा का जॉईन करायचं, तर इथं भरपूर सेफ्टी आहे, सेफ्टी अँड सिक्युरिटी. सो इट डझंट मॅटर यू केम हिअर ॲज अ स्टुडंट और यू हॅव वर्क परमिट और यू हॅव पी आर और सिटीजन, ते तुम्हाला सगळ्यांना इक्वली ट्रीट करतात. आणि सिक्युरिटी म्हणजे तर तुम्हाला समजा काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही कॉल केला 911 तर पोलीस 2 ते 3 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला हेल्प करण्यासाठी येतात. ॲम्ब्युलन्सेस अवेलेबल आहेत. थोड्या वर्षापूर्वी मला इमर्जन्सीमध्ये ऑपरेशन करायला लागलं अपेंडिक्सचं, तर ते मी इथंच केलं. त्यासाठी कॉस्ट होता इथला खर्च, कारण माझं थोडं ते कॉम्प्लिकेटेड झालेलं. खर्च टोटल होता $10,000 इक्वल्स टू 5 लाख रुपीज. तर इथं कसं आहे, तर तुम्ही वर्क परमिट वरती असाल किंवा तुम्ही पी आर असेल तुम्हाला किंवा तुम्हाला तुम्ही सिटीजन असाल तर तुम्हाला मेडिकलचा खर्च शून्य आहे. सो मेडिकलचा खर्च शून्य आहे. तुम्ही मेडिकल साठी 1 रुपया भरायचा नसतो, फक्त इंटरनॅशनल स्टुडंट आणि इंटरनॅशनल ट्रॅव्हलर असतात त्यांच्यासाठी $75 फीज असते फक्त इंटरनॅशनल स्टुडंटसाठी फक्त 2 वर्षासाठी. तर मेडिकल फ्री हे कुठल्याही कंट्रीमध्ये नाही. युएसमध्ये सुद्धा आता कंडिशन बघताय तुम्ही, एकदम कोरोना व्हायरसमुळे वर्ष झाल्या आणि तिथं मेडिकलसाठी तुम्ही प्रायव्हेट मेडिकल कडून मंथली कॉस्ट भरून तुम्हाला कव्हरेज घ्यायला लागतं, पण मोस्ट ऑफ द डिसीजेस दे आर नॉट कवर्ड इन देअर प्लॅन. पण कॅनडामध्ये तुम्हाला फ्री एम एस पी आहे, म्हणजेच ते इन्शुरन्स आहे, ते फ्री गव्हर्नमेंट देतं. तर तुम्हाला लाईफ टाईम काही प्रॉब्लेम होऊ देत तर तुम्हाला गव्हर्नमेंट फ्री ऑफ कॉस्ट ट्रीट करेल. सो विच इज प्रेटी गुड. सो आय विल मूव टू नेक्स्ट स्लाइड. सो द नेक्स्ट वन इज रिक्वायरमेंट्स और प्री रिक्विसाइट. तर तुम्हाला कॅनडामध्ये ऍडमिशन घेण्यासाठी सुरुवातीला काय पाहिजे, तर एकतर तुमचं ग्रॅज्युएशन झालं पाहिजे,
कोणत्याही फॅकल्टी मधून, इट डझंट मॅटर, पण आपल्यासाठी ऍग्रिकल्चर इंजिनियर किंवा बी एस सी ऍग्रिकल्चर साठी आपलं ग्रॅज्युएशन सीजीपीए खूप इम्पॉर्टंट आहे. आय टूक अन ऍडमिशन फॉर माय मास्टर्स बॅक इन 2014. सो त्यावेळेला ग्रॅज्युएशन सीजीपीए इतका मॅटर करत नव्हता, पण आता तुमचा सीजीपीए जर तुम्हाला फॉरेन कंट्रीज मध्ये अप्लाय करायचा असेल तर सीजीपीए मिनिमम 6.7 किंवा 7 वरती मेंटेन ठेवा. तुम्हाला तुमचा जर सीजीपीए, आता तुम्ही जर फायनल इयरला असाल आणि तुमचा सीजीपीए तेवढा मेंटेन नसेल तर तुम्हाला चांगली ऑपॉर्च्युनिटीज आहेत, तुम्ही रावे करू शकता बीएससी साठी आणि तिथे चांगले मार्क्स घेऊ शकताय, किंवा बीटेक ऍग्रिकल्चर इंजिनिअरिंग मधून तुम्ही इम्प्लांट ट्रेनिंग साठी चांगले मार्क्स मिळवू शकताय. तर नेक्स्ट पॉइंट आहे तो आयएलटीएस किंवा टोफेल. तो तर तुम्हाला सीजीपीए जर मेंटेन झाला चांगला तर तुम्हाला ऍडमिशन साठी इझी ठरेल. आयएलटीएस आणि टोफेलची इन्फॉर्मेशन थोडक्यात देतो मी. तर आयएलटीएस हे एक्झाम असते ज्या एक्झाम मधून आपल्याला ऍडमिशन साठी अप्रुव्हल मिळतं. तुम्हाला फक्त सीजीपीए चांगला असून उपयोग असं नाहीये. तर तुम्हाला आयएलटीएस किंवा टोफेल ही एक्झाम द्यावी लागते. तर आयएलटीएस म्हणजे काय, तर इंटरनॅशनल इंग्लिश लँग्वेज टेस्टिंग सिस्टम. तर ही एक्झाम आहे ती बँड वरती असते, 1 to 9 बँड. एक बँड की जो एकदम स्टार्टिंग पासून इंग्लिश शिकत आहे आणि त्याला इंग्लिश काहीच कळत नाही तर त्याला एक बँड भेटतो. आणि 9 बँड म्हणजे एकदम एक्स्ट्रीमली गुड लेवलचं त्याचं स्पीकिंग असतं. तर आयएलटीएस मध्ये 4 पार्ट असतात. तर एक लिस्निंग, रिडिंग, रायटिंग अँड स्पीकिंग. तर या 9 बँड पैकी तुम्हाला मिनिमम 7 अँड अबोव किंवा 6.5 अँड अबोव मार्क्स मिळायला लागतात. तर आयएलटीएस अँड टोफेल एक्झाम ही एवढी टफ नसते, तुम्हाला थोडी प्रिपरेशन करावी लागते. माझं तर स्वतःचं शिक्षण मराठी मीडियम मधून झालेलं, त्यामुळं मला थोडी जास्त प्रिपरेशन करायला लागली, पण आय गॉट रिअली गुड स्कोर इन आयएलटीएस बिकॉज आय डीड स्टडी फॉर द एक्झामिनेशन फॉर मोर दॅन इयर. एका वर्षापेक्षा जास्त मी अभ्यास केलेला. पण तुम्ही जर फुल टाइम त्याचा अभ्यास केला ट्रेनिंग मध्ये, इम्प्लांट ट्रेनिंग मध्ये, तर तुम्हाला 4 महिन्यात सुद्धा एक्झाम क्रॅक होऊ शकते. जेवढे जास्त तुम्हाला मार्क्स भेटतील तेवढी जास्त स्कॉलरशिप तुम्हाला मिळते, कारण तुम्हाला तेवढ्या चांगल्या कॉलेजला ऍडमिशन भेटतं. तर आयएलटीएस च्या एक्झाम मध्ये लिस्निंग, रिडिंग, रायटिंग आणि स्पीकिंग हे एक्झाम हे 4 सेक्शन असतात. तर लिस्निंग मध्ये कॉन्व्हर्सेशन असतात वेगवेगळ्या कंट्रीजच्या ऍक्सेंट मधून, फॉर एक्झाम्पल युके, युएसए, कॅनडा. तर ते कॉन्व्हर्सेशन मधून आपल्याला फिलिंग द ब्लँक्स वगैरे असतात. लिस्निंग एवढं टफ नसतं पण आपल्याला थोडं प्रॅक्टिस लागतं लिस्निंग साठी. रिडिंग मध्ये एसे, पॅसेजेस, ग्राफ्स आपल्याला असतात. मग रिडिंग साठी 40 मिनिट्स असतात. रिडिंग साठी एखादा एसे किंवा पॅसेज रीड करायचा असतो आणि त्याच्या खाली क्वेश्चन्स असतात, त्याचे आन्सर्स द्यावे लागतात आपल्याला. तर रायटिंग मध्ये सेम असंच ग्राफ वगैरे असतात, त्याच्यामधून त्या ग्राफचं एक्सप्लेनेशन द्यायचं किंवा एसे लिहायचा किंवा डिफरंट टाइप्स ऑफ लेटर्स वी हॅव टू राईट इन रायटिंग सेक्शन. सो आफ्टर दॅट वी हॅव स्पीकिंग. स्पीकिंग इज मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट इन आयएलटीएस एक्झामिनेशन. स्पीकिंगचा अभ्यास तुम्हाला मी क्लासेस लावलेले कोल्हापूरमध्ये आयएलटीएसचे, केळकर सर म्हणून आहेत, महालक्ष्मी अकॅडमी शाहपुरी 3-4 गल्लीमध्ये त्यांचं क्लासेस आहेत. तर तुम्ही वीकेंडला जाऊन क्लासेस जॉईन करू शकता, अभ्यास करू शकता. तर स्पीकिंग असतं ते 15 असतं, पण स्पीकिंगला जेवढं चांगलं मार्क मिळतील, एकेका कॉलेजच्या रिक्वायरमेंट्स पण असतात की तुम्हाला स्पीकिंगला जास्त चांगले मार्क पाहिजे. स्पीकिंग असतं ते कॉन्व्हर्सेशनल असतं, 15 साठी असतं फक्त. पण प्रिपरेशनसाठी तुम्हाला कोणाला जॉईन करायचं असेल किंवा तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मी एस पी पाटील सरांसोबत मी माझे कॉन्टॅक्ट वगैरे शेअर करतो, तर तुम्ही सरांकडून घेऊ शकता आणि मला कॉन्टॅक्ट करू शकता, मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देईन परत. तर टोफेल ही एक ऑप्शनल एक्झाम आहे. तर टोफेल म्हणजेच टेस्ट ऑफ इंग्लिश ऍज अ फॉरेन लँग्वेज. तर कॅनडासाठी मोस्ट ऑफ द स्कूल्समध्ये आयएलटीएस ऍक्सेप्ट केली जाते.
त्यामुळे टोफिल मी टोफिलचा नाही अभ्यास केला. सो आफ्टर दॅट वी विल मूव टू द नेक्स्ट स्लाइड. ओके, सो व्हॉट आर द कॉस्ट कॉस्ट. तर आपल्याला पहिला मोठा एक्सपेन्स आहे तो ट्युशन फी. सो ट्युशन फी साठी जवळपास एवरेज कॉस्ट आहे 15 to 20 lakh रुपये. ओके, तर या कॉस्ट मध्ये 15 to 20 lakh रुपये मध्ये तुम्हाला सगळेच्या सगळे अमाऊंट पहिल्यांदा ट्रान्सफर कॉलेजला करावे लागत नाही. तर मोस्ट ऑफ द नॅशनलाइज नॉन नॅशनलाइज बँक विल अप्रूव्ह यू फॉर स्टुडंट लोन. स्टुडंट लोन इझिली अवेलेबल होते इंडियामध्ये. फक्त आपल्याला ज्या काही रिक्वायरमेंट्स आहेत त्या पूर्ण कराव्या लागतात. आपल्याला एखादा एन ए प्लॉट घरी असेल किंवा शेतीवरती इव्हॅल्युएशन करून बँकेमध्ये जुन्या आपलं जुनं एखादा अकाउंट असेल तर तुम्हाला ते एज्युकेशनसाठी लोन अप्रूव्ह करतात. भरपूर स्कॉलरशिप्स अवेलेबल आहेत. स्कॉलरशिपमध्ये कॉलेजमध्ये स्कॉलरशिप जी असते ती कॉलेजमध्ये तुम्हाला इथे आल्यानंतर मिळते. मला जवळपास 5 to 6 lakh रुपये स्कॉलरशिप भेटलेली, पण ती स्कॉलरशिप सेमिस्टर वाईज डिवाइड केलेली असते. तर सेमिस्टर वाईज कशी, तर तुम्हाला इच अँड एव्हरी सेमिस्टर मध्ये आपल्या कसं 10 CGPA पैकी आपल्याला स्कोर असतो, पण इथं आपल्याला 3-4 पैकी असतो स्कोर. 4 पैकी 4 पैकी 3.0 अँड अबो मेंटेन करावं लागतं स्कॉलरशिप भेटण्यासाठी. तर प्रत्येक सेमिस्टरला तो जर स्कोर मेंटेन झाला तर आपल्याला टोटल म्हणजे त्यांची जी काही 4-5 lakh रुपये स्कॉलरशिप असेल ती भेटते. मला ती टोटल सगळी स्कॉलरशिप भेटलेली. तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे स्कॉलरशिप्स असतात. तर आपले विद्यार्थी मित्र जे काही SC आणि ST कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्यासाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, कारण त्यांचा पूर्ण 100% कॉस्ट हे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया किंवा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ते बिअर करते. तर ते कोल्हापूरमध्ये क्लासेस आहेत ना केळकर सर, त्यांना सगळी प्रोसेस माहीत असते. फक्त 1 वर्ष अगोदर म्हणजे तुम्ही 4th year किंवा 3rd year असल्यानंतर प्रोसेस स्टार्ट करावी लागते. तर तुम्हाला 100% स्कॉलरशिप प्लस तुमचा लिव्हिंग एक्सपेन्स सुद्धा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रामधून कव्हर केला जातो. तर माझे भरपूर मित्र होते की त्यांना ही स्कॉलरशिप भेटलेली. एक जवळपास 3-4 मित्र आहेत कोल्हापूरचे की त्यांना स्कॉलरशिप भेटलेली. इवन त्यांना विमानाचं याय जायचं तिकीट सुद्धा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सबसिडीमधून भेटत. त्यानंतर हे स्कॉलरशिप एकदम इझिली अवेलेबल आहेत. फक्त आपल्याला माहिती करून घ्यायला पाहिजे की बाबा ह्या स्कॉलरशिप अवेलेबल आहेत आणि आपल्याला अप्लाय करायला पाहिजे. सो इट्स नॉट देर इज नो रॉकेट सायन्स बिहाइंड इट टू गेट अ स्कॉलरशिप, बट यू हॅव टू नो, यू हॅव टू बी इन द नो टू गेट दोज स्कॉलरशिप. ओके, सो त्यानंतर डॉक्युमेंटेशन. आपल्याला काय काय डॉक्युमेंटेशन लागतं. सो आय विल टॉक अबाउट डॉक्युमेंटेशन अँड व्हिसा डॉक्युमेंटेशन लेटर इन द स्लाइड्स. सो आय विल मूव टुवर्ड्स मेडिकल टेस्ट. हे आपल्याला लोन अप्रूव्ह झाल्यानंतर कॉलेजचं आपण पहिल्यापासून जाऊया. तर पहिल्यापासून आपल्याला CGPA मेंटेन झाला, चांगला स्कोर भेटला 6.5 अँड अबो, ते आपल्याला इझिली मेंटेन करू शकतो आपण स्पेशली फायनल इयर मधून. नंतर आपण अप्लाय केलं, स्कॉलरशिप सगळ्या माहिती करून घेतल्या, कॉलेजेसना अप्लाय केल्यानंतर आपल्याला स्कॉलरशिप भेटली. कॉलेजेसची स्कॉलरशिप भेटल्यानंतर आपण लोनसाठी अप्रूव्ह अप्लाय केलं, आपल्याला लोन सँक्शन झालं. लोन नंतर आपण व्हिसा डॉक्युमेंटेशनसाठी आलो. व्हिसा डॉक्युमेंटेशन मी परत बोलतो पुढच्या स्लाईडमध्ये. तर व्हिसा डॉक्युमेंटेशन नंतर आपण मेडिकल टेस्ट एक द्यायची असते. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये रुबी हॉल म्हणून एक पुण्यात क्लिनिक आहे, तर तिथे मेडिकल टेस्ट द्यावी लागते. त्याची कॉस्ट काय तर 7,500 आहे. IELTS ची टेस्ट फी आहे. सो IELTS ची टेस्ट फी आहे ती जवळपास आता 15,000 रुपये आहे. मी जेव्हा दिलेली IELTS त्यावेळी माझी फक्त 9,500 काय तर होती. ती IELTS ची टेस्टची फी आहे. त्यानंतर दुसरा जो मोठा कॉस्ट आहे तो फ्लाईट तिकीटचा. कॅनडासाठी फ्लाईट तिकीट रिटर्न जर्नी म्हणजे तुम्ही कॅनडाला जाऊन आणि परत इंडियाला येऊन अशी दोन फ्लाईट रिटर्न जर्नी विल कॉस्ट यू अराउंड 60,000 rupees. म्हणजे 60,000 रुपयामध्ये आपल्याला जाणं आणि येणं पण होऊ शकतं. हे ॲज कम्पेअर टू अदर कंट्रीज, म्हणजे तुम्ही जर कम्पॅरिझन US शी किंवा न्यूझीलंड ऑस्ट्रेलियाशी केलं तर भरपूर तिकीट प्राईस कमी आहे.
कारण फ्लाइट भरपूर आहेत, कंपनीज भरपूर आहेत की ज्या इंडियामधून कॅनडाला येतात आणि कॅनडामधून इंडियाला जातात. तर आय विल एक्सप्लेन यू द नेक्स्ट स्लाइड इन अ मोमेंट. सो हाऊ डू आय पे फॉर स्टडिंग अब्रोड? ओके, तर मी कसं पे करू शकेन? एकेकांना आपल्याला न्यूनगंड असतो की फॉरेनला पाठवायचं किंवा फॉरेनला जायचं म्हणजे भरपूर एक्सपेन्सेस बिअर करावे लागतात. थोडे एक्सपेन्सेस बिअर करावे लागतात सुरुवातीला, पण आपल्याला स्टुडंट लोन मिळतं आणि एज्युकेशन लोन मुळे आपल्याला 100% कॉस्ट कव्हर होतो. आपल्याला फक्त व्हिसा प्रोसेस साठी, आपल्याला फक्त फ्लाइट तिकीट साठी हे आणि आयडेंटिटीच्या टेस्ट फी साठी आणि मेडिकल साठी हा खर्च करावा लागतो. बाकी टोटल खर्च आहे तो आपल्याला एज्युकेशन लोन मार्फत मिळू शकतो. स्टुडंट एड पण आहेत, म्हणजेच आपल्याला स्कॉलरशिप भेटू शकतात. एससी आणि एसटी साठी भरपूर चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे आपल्यासाठी. तर तुम्ही एससी आणि एसटी मध्ये जे लोक आहेत त्यांनी सरांशी कन्सल्ट करून किंवा क्लासेसशी कन्सल्ट करून 100% स्कॉलरशिप कशी भेटेल ह्याच्याकडे फोकस करा. तर तुम्ही कॉलेजमध्ये, असे माझे मित्र होते असे एक एक की त्यांनी त्यातून अप्रुव्हल घेतलं आणि इथं आले. इथं आल्यानंतर त्यांनी पार्ट टाइम जॉब करत करत त्यांची ट्युशन फी भरून इंडियातलं लोन डिस्पर्सच केलं नाही, म्हणजे इंडियातलं लोन घेतलंच नाही आणि इथं स्वतः पार्ट टाइम आणि फुल टाइम जॉब करून करून मग त्यांनी स्वतःची ट्युशन फी भरली. तर मी माझ्या 2-3 सेमिस्टर साठी मी स्वतःची फी मी स्वतःच भरली जॉब करत करत. तर पार्ट टाइम जॉब कसा अलाउड असतो इथं कॅनडामध्ये? तर आपण आपलं स्कूलिंग करता करता, आपल्या इंडियासारखं इथं स्कूल नसतं 7 दिवस किंवा 5 दिवस, तर इथं फक्त 1 किंवा 2 दिवस किंवा 3 दिवस मोस्टली कोर्सेस असतात. ते कोर्सेस पूर्ण करावे लागतात किंवा 2 तासासाठी किंवा 3 तासासाठी किंवा 4 तासासाठी एका दिवसातून असे कोर्सेस असतात, ते पूर्ण करावे लागतात आणि आपल्याला उरलेलं 3-4 दिवस किंवा 3 दिवस पार्ट टाइम जॉब करता येतो. पण इथं गव्हर्नमेंटच्या रुल्स अँड रेग्युलेशन नुसार आपण 80 आवर्स पर मंथ आपल्याला अलाउड आहे जॉब करण्यासाठी. तर तुम्ही 20 तास आठवड्याला काम करू शकता स्कूल करत करत. तर इथं कसं आहे कॅनडामध्ये, आपल्याला कोणताही जॉब करा तर तुम्हाला मिनिमम वेज असतं. म्हणजे मिनिमम वेज म्हणजे प्रत्येक कंपनीला तुम्हाला ते मिनिमम पगार तो द्यावाच लागतो. तर इथं एका तासासाठी मिनिमम वेज आहे $14, $13.85 विच इज अप्रॉक्सिमेटली $14 पर आवर. म्हणजे एका तासाला $14 तुम्हाला प्रत्येक कंपनीला द्यावंच लागतं. तर तुम्ही पार्ट टाइम कॉलेज करताना जरी विचार केला तर तुम्हाला 14 × 80 म्हणजे 80 तास तुम्हाला अलाउड आहेत. तर तुम्हाला $1100 यू कॅन अर्न व्हाईल यू आर स्टडिंग. ओके, मग $1100 मध्ये तुम्ही काय काय करू शकता किंवा तुम्ही किती सेव्ह करू शकता ते मी पुढच्या स्लाइड मध्ये सांगेन. तर तुम्हाला कोणत्या प्रकारचे जॉब अवेलेबल असतात कॉलेज करता करता? तर तुम्ही यू कॅन वर्क ऍज अ कॅशियर. इथं जॉब ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत. मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं पॉप्युलेशन भरपूर कमी असल्यामुळे तुम्ही जर तुम्ही इथं मार्केटमधून जर चालत निघाला असेल तर तुम्ही मोस्ट ऑफ द स्टोर्स मध्ये तुम्ही बोर्ड बघाल की नाव हायरिंग म्हणून. सो मोस्ट ऑफ द कंपनीज दे आर ऑलवेज लुकिंग फॉर पीपल. लोकसंख्या भरपूर कमी आहे, लोकांची गरज आहे आणि स्टुडंटना भरपूर प्रेफर करतात. भरपूर सपोर्टिव्ह कंट्री आहे. सो यू कॅन वर्क ॲज अ कॅशियर ऑर यू कॅन वर्क इन फास्ट फूड रेस्टॉरंट, म्हणजे KFC, मॅकडॉनल्ड्स, सबवे मध्ये कॅशियर म्हणून काम करू शकता. यू कॅन वर्क ॲज अ डिलिव्हरी एजंट. तुम्ही डिलिव्हरी म्हणून डिलिव्हरी करू शकता पार्ट टाइम करता करता. मोस्टली स्टुडंट इथं डिलिव्हरी जॉब प्रेफर करतात. मी पण डिलिव्हरीज करत होतो, पिझ्झा डिलिव्हरी, कारण तुम्हाला फक्त 20 तास अलाउड असतात. पण डिलिव्हरीज मध्ये यू कॅन अर्न मिनिमम वेज, बेसिक वेज, ऑन द टॉप ऑफ दॅट यू विल अर्न टिप्स ॲज वेल फ्रॉम कस्टमर्स. त्यामुळे तुम्हाला एकदम सेव्हिंगसाठी ऑपॉर्च्युनिटीज चांगल्या आहेत. तुम्ही बँकमध्ये सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करू शकता MBA करत करत किंवा तुमचं ग्रॅज्युएशन किंवा तुमचं मास्टर्स करत करत. बँक मध्ये सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून इझिली जॉब अवेलेबल होतो तुम्हाला चांगला स्ट्रॉंग रेफरन्स असेल तर. सो वी विल गो फॉर नेक्स्ट स्लाइड. सो द व्हिसा प्रोसेस कशी असते? तर व्हिसा प्रोसेस साठी
महत्वाची गोष्ट आहे ती आपल्याला पासपोर्टला अप्लाय करायला लागणार पहिल्यांदा. पहिल्यांदा पासपोर्टसाठी जवळपास 4 ते 5 महिने लागायचे, पण आता फक्त 1 महिन्यामध्ये आपला पासपोर्ट आपल्याला भेटून जातो. पासपोर्ट भेटल्यानंतर आपण व्हिजासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स घ्यायचे असतात. तर त्या रिक्वायर्ड डॉक्युमेंट्समध्ये पहिली गोष्ट आहे ती व्हॅल्युएशन रिपोर्ट्स, म्हणजे आपल्या शेतीची किंवा आपल्या घराची व्हॅल्यू किती आहे ती व्हॅल्युएशन रिपोर्ट्स. म्हणजे हे जे डॉक्युमेंटेशन आहे ते गव्हर्नमेंटला दाखवायला लागतं आपल्याला, गव्हर्नमेंट ऑफ कॅनडाला, किंवा आपण लायबल आहे की आपण आपला खर्च बिअर करू शकतो. समजा जर आपल्याला लोन सँक्शन झालं पण इन फ्युचर आपल्याला काय प्रॉब्लेम झाला तर आपण हा कॉस्ट आहे तो पेलू शकतो, हे फक्त त्यांना शो करायला लागतं ऑन पेपर. तर तुम्हाला सगळे व्हॅल्युएशन रिपोर्ट्स घ्यावे लागतात. व्हॅल्युएशन रिपोर्ट्स मध्ये तुम्हाला शेतीचं व्हॅल्युएशन रिपोर्ट्स असेल किंवा तुमच्या ज्वेलरीज असतील घरात त्या पण काउंट होतात टुवर्ड्स द व्हॅल्युएशन रिपोर्ट्स. देन यू हॅव टू गेट अप्रूव्ड फॉर लोन फॉर शुअर. देन यू हॅव टू गेट मेनी सीए लेटर्स, सीएनच्या कडून आपल्याला लेटर्स घ्यावे लागतात आपल्याला. देन वी हॅव टू कलेक्ट टॅक्स डॉक्युमेंट्स, टॅक्स रिटर्न डॉक्युमेंट्स फॉर युअर पेरेंट्स इफ दे आर नॉट वर्किंग, इफ दे आर डुईंग लाईक जर तुमचे आई वडील शेती करत असतील तर तुम्हाला फक्त 7-12 इम्पॉर्टंट असतो आणि तो फक्त आपण इंग्लिशमधून ट्रान्सलेट करून घ्यायचा असतो. तर त्यानंतर इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती रेझ्युमे आणि एक्सप्लेनेशन लेटर. तर तुमचा रेझ्युमे आणि तुमचं एक्सप्लेनेशन लेटर तुम्हाला चांगल्या रीतीने बनवायला लागतं किंवा तुम्हाला का कॅनडामध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे हे गव्हर्नमेंटला सांगायला लागतं आपल्याला. देन वी विल मूव टुवर्ड्स द नेक्स्ट स्लाइड. Okay, so here is the fun part, guys. Where will you be living? तुम्ही कुठे राहू शकता कॉलेजला ऍडमिशन घेतल्यानंतर आणि कॅनडात आल्यानंतर? तर माझी पर्सनली गोष्ट अशी आहे की मी ज्या युनिव्हर्सिटीत आलो आणि ज्या सिटीमध्ये आलो तर कोल्हापूर मधले ऑलरेडी इथं जवळपास 10-12 लोक होते, म्हणजे माझे मित्र ऑलरेडी इथे आलेले माझ्या क्लासेस मधून, आपल्या कॉलेजमधून नाही पण मी जिथे क्लासला होतो कोल्हापूरमध्ये तिथून. त्यामुळे मला एवढी डिफिकल्टी जाणवली नाही सेटलमेंटसाठी, किंवा त्या लोकांनी मला भरपूर मदत केली, रेफरन्सेस झाले त्यांच्यामुळे चांगले. तर वेअर विल यू बी लिव्हिंग? तुम्ही एकतर युनिव्हर्सिटीज मध्ये राहू शकता, युबीसी मध्ये स्वतःचे त्यांचे हॉस्टेल्स आहेत तिथे राहू शकता, किंवा आमच्या आम्ही शेड अकोमोडेशन मध्ये राहिलो. तर तुम्ही इथं पंजाबी लोक भरपूर आहेत, ते वेल सेटल्ड आहेत, त्यांनी भरपूर हार्डवर्क करून इथं स्वतःच स्थान निर्माण केलेलं आहे आणि इथं 174 MLAs आहेत, त्यापैकी मोर दॅन 26 MLAs आर पंजाबी पीपल. म्हणजे विचार करू शकता यांच्या पार्लमेंटमध्ये 173 पैकी 26 पेक्षा जास्त MLAs हे पंजाबी आहेत. जवळपास प्रत्येक पंजाबी लोकांचे 2 ते 3 घर आहेत, त्यामुळं तुम्ही पूर्ण घर रेंट करू शकता. तुम्ही जर समजा 4 ते 5 लोक आहात मुलं विद्यार्थी, तर तुम्ही शेअर करू शकता एक पूर्ण घर आणि तुम्ही रेंटवर घेऊ शकता. तर तुम्हाला लिव्हिंग एक्सपेन्सेस काय असतील? तर तुम्हाला एक्सपेन्सेस कॅनडामध्ये आल्यानंतर ऍज अ स्टुडंट काय असतील? तर पहिला एक्सपेन्स आहे तो रेंट आहे, तो सगळ्यात मोठा एक्सपेन्स आहे. कारण व्हॅनकुवर मध्ये लोकसंख्या ऍज कम्पेअर टू अदर प्रोव्हिन्सेस इज मोर, व्हॅनकुवर मध्ये लोकसंख्या थोडी जास्त आहे अदर स्टेट च्या कम्पॅरिझन, त्यामुळे इथं रेंट पण जास्त आहे. डिमांड अँड सप्लाय जो कर्व असतो, सो डिमांड जिथं जास्त असेल तिथं जास्त एक्सपेन्सिव्ह गोष्टी होतात, एक्सपेन्स जास्त होतात. तर रेंट $400 आहे, ऍज कम्पेअर टू अदर स्टेट्स इट्स व्हेरी एक्सपेन्सिव्ह, बट यू डू मेक दॅट काइंड ऑफ मनी इन व्हॅनकुवर, दॅट्स वाय द रेंट इज सो हाय. त्यानंतर आपला बसचा पास आहे, तुम्ही बसच्या पास साठी किंवा ट्रेनच्या पास साठी, इथं कसं असतंय सिटीमध्ये बस, ट्रेन, सी बस, अंडरग्राउंड बस किंवा सगळ्या ज्या बसेस आहेत किंवा जो ट्रेन आहेत त्या सगळ्यांसाठी एकच पास असतो मंथली. तर तुम्हाला अराउंड 85 प्लस टॅक्स, म्हणजे $100 तुम्हाला तो खर्च येईल पास साठी. ग्रोसरी साठी, म्हणजे आपण किराणा माला किंवा फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स साठी तो खर्च आहे तो अराउंड $150 पर्यंत येतो.
फोन बिल तुमचं इथं फोन बिल भरपूर एक्सपेन्सिव्ह आहे. $50 मंथली इट्स गोना कॉस्ट यू फॉर द फोन बिल. सो इट्स अराउंड 2500-2600 रुपये इंडियाच्या करन्सीमध्ये जर तुम्ही कन्वर्ट केला तर मंथली कॉस्ट आहे फोनचा. तर टोटल कॉस्ट येतो तो $720 म्हणजे $720 हा कॉस्ट आहे तुम्हाला कॉस्ट ऑफ लिव्हिंग मंथली $720. तर मी तुम्हाला पाठीमागच्या स्लाइड वरती कॅल्क्युलेट करून सांगितलं की पार्ट टाइम मधून तुम्ही किती कमवू शकता. तर तुम्ही क्लोज टू $1100 कमवू शकता आणि तुमचा खर्च आहे $720. पण तुम्ही ज्या डिलिव्हरीचे सर्व्हिसेस करता त्यामध्ये तुम्हाला इन्कम जास्त मिळेल पार्ट टाइम करत असताना. त्यामुळं इंडियन स्टुडंट मोस्टली डिलिव्हरी जॉब प्रेफर करतात कारण तुम्ही टिप वरती मिळवू शकता. तर तुम्ही चांगलं सेव्हिंग करू शकता अभ्यास करता करता. पण तुम्हाला अभ्यासावरतीच पण तितकंच फोकस करावं लागणार कारण तुमचं गोल आहे की कॅनडामध्ये येऊन शिक्षण करायचं आहे. काही लोक फक्त जॉब करत राहतात आणि मग शिक्षण विसरतात मग ते पास होत नाही. पास नाही झाले तर मग जे सेमिस्टर वाईज पॅटर्न असतो यांचा जवळपास 5 सेमिस्टर असतात 2 वर्षामध्ये भरपूर एक्सपेन्सिव्ह आहे. तुम्ही परत अफोर्ड करू शकत नाही. त्यामुळे मीनवाईल तुम्ही तुमच्या स्टडीवरती पण एकदम चांगलं फोकस करायला पाहिजे. तर आय विल मूव टुवर्ड्स द नेक्स्ट स्लाइड. हा आमचा ग्रॅज्युएशनचा फोटो आहे. सो द कॉलेज लाईफ कॅम्पस इथं प्रत्येक स्कूल डिफरंट आहे. प्रत्येक स्कूलचा कॅम्पस मोठा असेल असं नाही. तर आमचं जे स्कूल होतं न्यूयॉर्क इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी हे मेन स्कूल आहे ते USA आहे अमेरिकेचं. पण कॉलेज लाईफ आमचं जे कॅम्पस आहे आमचा NYIT वॅनकुवरचा छोटा आहे. म्हणजे जवळपास फक्त 8-10 रूम्स आहेत. पण वेल रेकग्नाइज युनिव्हर्सिटी आहे. त्यांचा सिलॅबस ग्लोबली ऍक्सेप्टेड आहे. तर ही आमची बॅच होती. स्टुडंट एकदम जास्त नसतात बॅचला. प्रत्येक बॅचला लिमिटेड नंबर ऑफ स्टुडंट्सच असतात. तर हे याच्या पाठीमागे जी बिल्डिंग दिसते ती आमची युनिव्हर्सिटी आहे न्यूयॉर्क इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. तर आमचं कॉलेज होतं ते पूर्ण बिल्डिंग नव्हती तर त्यातले 1-2-3 फ्लोअर होते. पण इथं बाकीचे युनिव्हर्सिटीज आहेत UBC सारखे तर तुम्हाला पूर्ण फॅकल्टी वेगळी असेल. इथं लोक जास्त एज्युकेशनला प्रेफर करतात. ते तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे किंवा कॅम्पसला तुम्हाला एरिया किती आहे याच्यावरती जास्त फोकस करत नाहीत. त्यानंतर लायब्ररीज ज्या आहेत त्या इझिली अवेलेबल आहेत. गव्हर्नमेंट ऑफ कॅनडा नीज लायब्ररीज आपल्याला इझिली अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तर वॅनकुवरमध्ये प्रत्येक सिटीमध्ये in Vancouver we have Vancouver public libraries. So there you can go and access to any book you need for free. tumhi te book yu neu shakta ghari 15 divsasathi use karu shakta parat deu shakta. Most of the books tumhala buy karav lagat nahi. te tithe easily available ahet. ami scanner hota ghari tyamule scan karayacho book andlanantar ani ami PDF madhe conversion karun parat abhyas karayacho. कॉलेजच्या फीज मध्ये तुम्हाला 1-2 बुक्स फ्री मध्ये देतात कॉलेज. पण जे एक्सपेन्सिव्ह बुक असतात ते तुम्ही लायब्ररीज मधून जाऊन घ्यायला लागतात. तर यानंतरची स्लाइड आहे ती एकदम इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्ही जर विचार करत असाल तुम्ही फॉरेन मध्ये एज्युकेशन करण्यासाठी तर तुम्हाला एक क्वेश्चन पडलाच पाहिजे की what will be like when you finish your program, life after completion of your course or your college or school. tar tumhala canada madhe 2 varshacha education kiwa tumhala 16 months cha education purna karava lagta. tumhala jar 3 varshacha extension paahije asel tar tumhi samja 16 months cha tumhi college purna kela tar tumhala 3 varshacha work permit bhetta. tar he screen varti je baghtay tumhi te work permit ahe. तर ते तुम्हाला 3 वर्क परमिट भेटत. तर आफ्टर गेटिंग युअर वर्क परमिट भेटल्यानंतर तुम्ही पार्ट टाइम जॉब असं तुम्हाला रेस्ट्रिक्शन काहीच नाही. तुम्ही कितीही आवर्स जॉब करू शकता. तुम्ही 80 आवर्स जॉब करू शकता. तुम्ही 120 आवर्स जॉब करू शकता वीकली. इट्स अप टू यू कारण तुम्हाला हे ओपन वर्क परमिट भेटतं. ते वर्क परमिट भेटल्यानंतर इम्पॉर्टंट पार्ट आहे ते यू हॅव टू गेट स्पॉन्सर्ड. म्हणजे वर्क परमिट भेटलं म्हणजे सगळं झालं असं नाही.
कारण वर्क परमिट नंतर तुम्हाला इथं सेटल होणं इम्पॉर्टंट असतं आणि ऍज कम्पेअर टू अदर कंट्रीज इट्स एझियर टू गेट सेटल डाऊन इन कॅनडा. कारण तुम्ही जॉब तुम्हाला भेटला तुम्हाला सॉरी तुम्हाला वर्क परमिट भेटलं तुम्हाला जॉब शोधायला लागणार तुमच्या फील्डमध्ये तुम्हाला जॉब भेटला तुम्ही स्पॉन्सरशिप घेतली गेट स्पॉन्सर्ड म्हणजे तुम्ही जिथे जॉब बघताय त्या एम्प्लॉयर कडून तुम्हाला एकतर चांगल्या पोझिशन साठी प्रमोशन भेटलं पाहिजे किंवा तो जॉब तुमच्या स्टडीशी रिलेटेड पाहिजे. तर मला माझं मॅनेजमेंट कोर्स होता मास्टर्स इन बिझनेस त्यामुळे मला मॅनेजमेंट फील्डमध्ये मॅनेजमेंट पोझिशनला हस्की गॅस स्टेशन हस्की एनर्जी ही हस्की कंपनी काय होती तर हस्की म्हणजे आपल्या इंडियामध्ये आपले पेट्रोल पंप असतात तर पेट्रोल पंप मध्ये एक ग्रोसरी स्टोअर असते आतमध्येच मग ते पेट्रोल पंप आणि ग्रोसरी स्टोअर मी मॅनेज करत होतो मी असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करत होतो. तर मला स्पॉन्सरशिप शोधायची गरज लागली नाही कारण मी पार्ट टाइम तिथे जॉब करत होतो मला परत प्रमोशन मिळालेलं असिस्टंट मॅनेजर पोझिशनसाठी त्यामुळे मी त्या पोझिशनच्या आधारे मी पुढच्या पी आर साठी अप्लाय करू शकलो. तर वर्क परमिट भेटल्यानंतर तर तुम्हाला पी आर साठी म्हणजे परमनंट रेसिडेन्सी साठी अप्लाय करावं लागतं. म्हणजे पी आर म्हणजे काय तर तुम्हाला निम नागरिकत्व आहे पी आर परमनंट रेसिडेन्सी म्हणजे तुम्ही इथं 25 वर्ष राहू शकता म्हणजे ते प्रत्येक 5 वर्षाला एक्सटेंड करावं लागतं पण तुम्ही इथं राहू शकता त्या 25 वर्ष पिरियड साठी. पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सिटिझनशिपही घेऊ शकता. तर सो द नेक्स्ट स्लाइड इज सो इट्स लाइक पी आर अँड सिटिझनशिप. तर तुम्हाला वर्क परमिट भेटलं वर्क परमिट भेटल्यानंतर तुम्ही पी आर साठी अप्लाय केलं पी आर साठी अप्लाय केल्यानंतर पी आर साठी दोन कॅटेगरी असतात एक तर असते ते फेडरल अँड सेकंड वन इज प्रोव्हिन्शियल म्हणजे तुम्हाला पूर्ण कॅनडाची पी आर पाहिजे किंवा तुम्हाला फक्त एका प्रोव्हिन्समध्ये जॉब करायचा आणि तिथलंच पी आर पाहिजे परमनंट रेसिडेन्सी हे तुम्हाला डिसाईड करावं लागतं. तर मोस्ट ऑफ द मास्टर्स कोर्सेस आहेत आणि स्टुडंट आहेत ते फेडरलसाठी म्हणजे पूर्ण कॅनडाच्या पी आर साठी अप्लाय करतात. तर ही प्रोसेस आहे ती तुम्हाला 2 वर्षाचं कॉलेज 3 वर्षाचं एक्सटेन्शन. तर तुम्ही काय करू शकता तर 2 वर्षाचं कॉलेज झाल्यानंतर 1 वर्ष पूर्ण म्हणजे 2 वर्षानंतर 1 वर्ष तुम्ही मॅनेजरियल पोझिशन किंवा चांगल्या पोझिशनला जॉब करू शकता आणि टोटल फक्त 3 वर्ष झाले की तुम्ही पी आर साठी अप्लाय करू शकता तुम्ही एलिजिबल आहात. आणि मी लगेच अप्लाय केलं आणि पी आर ची प्रोसेस ही जवळपास 6 मंथची असते. तर लकीली प्रत्येक व्हिसा प्रोसेस साठी मी लकी आहे की मला एकदम फास्ट प्रोसेस होत गेले. तर मला आणि माझ्या वाईफला पी आर साठी माझा जॉब चांगला होता मला अकॅडमिक चांगले होते त्यामुळे मला 6 महिन्याच्या ऐवजी मला 1.5 महिन्यामध्येच मला पी आर भेटून गेला. तर मला पी आर भेटल्यानंतर मग तुम्ही पी आर भेटल्यानंतर 3 वर्ष वेट करावं लागतं तुम्हाला सिटिझनशिप घेण्यासाठी. तर लोक सिटिझनशिप प्रेफर का करतात हा पासपोर्ट कॅनडाचा या पासपोर्टच्या आधारे जवळपास तुम्ही 157 कंट्रीज मध्ये विदाउट व्हिसा ट्रॅव्हल करू शकता. इट्स नॉट अ जोक बिकॉज टू गेट व्हिसाज फॉर सर्टन कंट्रीज इट्स व्हेरी टफ भरपूर टफ आहे मोस्ट ऑफ द नॉर्थ अमेरिकन कंट्रीज म्हणजे USA किंवा मेक्सिको किंवा UK भरपूर कंट्रीज आहेत की त्यांचा व्हिसा इझिली अवेलेबल होत नाही. तर या कॅनडाच्या पासपोर्टच्या आधारे तुम्ही 157 कंट्रीज मध्ये विदाउट व्हिसा ट्रॅव्हल करू शकता. ट्रॅव्हल व्हिसा ऑन अरायव्हलची सोय असते तर तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला व्हिसा स्टॅम्प करून देतात. तर ह्या कॅनडाच्या पासपोर्टला भरपूर व्हॅल्यू आहे आणि ह्या पासपोर्टची दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुम्हाला जर परत इन फ्युचर USA मध्ये सेटल व्हायचं असेल तरी तुम्ही होऊ शकता. तर तुम्ही USA मध्ये जाऊन जॉब करायचा असेल तुम्हाला तर तुम्हाला 3 वर्षाचं वर्क परमिट भेटतं US मध्ये या पासपोर्टच्या आधारे. तर तुम्ही तिथे जॉब करू शकता तुम्ही तिथे सेटल होऊ शकता. पण मोस्ट ऑफ द पीपल हु कम फ्रॉम एशिया दे प्रेफर टू लिव्ह इन कॅनडा. भरपूर लोक कॅनडामध्येच राहायला प्रेफर करतात कारण आपली भरपूर कम्युनिटी आहे एशियन लोक भरपूर आहेत.
we get comfortable with our own people. So that's why people tend to stay in Canada. They don't like to go to US and get settled. त्यानंतर PR आणि सिटिझनशिपचे बेनिफिट काय आहेत, तर PR आणि सिटिझनशिप यांना 98% बेनिफिट सेम आहेत. फक्त पासपोर्ट, तुम्हाला जर सिटिझनशिप भेटली आणि कॅनडाचा पासपोर्ट भेटला तर तुम्ही 157 कंट्रीज मध्ये विदाउट विजा ट्रॅव्हल करू शकता. तर तुम्ही PR आणि सिटिझनशिप तुम्हाला भेटल्यानंतर तुम्हाला इथं जर ऍडमिशन घ्यायचं असेल इन फ्युचर, तर तुम्हाला परत एखादा कोर्स करायचा असेल किंवा तुमच्या वाईफ इन फ्युचर यू विल गेट मॅरिड अँड इफ युअर स्पाउस वॉन्ट्स टू स्टडी फर्दर, इफ शी वॉन्ट्स टू कंटिन्यू हर स्टडीज देन शी कॅन, बिकॉज विथ द हेल्प ऑफ PR ऑर सिटिझनशिप यू विल गेट मोर दॅन 75% डिस्काउंट ऑन युअर ट्युशन फीज. माझ्या वाईफसाठी आम्ही आत्ता ऍडमिशन घेतलं, एक वर्ष झालं, कारण आम्हाला PR भेटलेला आणि PR बेसिसवरती आम्हाला फक्त 25% फीज कॉलेजला पे करावी लागली तिच्यासाठी. आम्हाला इंटरनॅशनल स्टुडंट सारखी 100% फीज पे करावी लागली नाही. तर तुम्ही PR आणि सिटिझनशिप तुमच्याकडे असल्यानंतर तुम्ही इथं हाऊस बाय करू शकता किंवा बिझनेस बाय करू शकता. मी माझ्या फील्डमध्येच जॉब करतोय, पण मला माझा गोल आहे की मी बिझनेस स्टार्ट करेन 1 किंवा 1.5 वर्षामध्ये स्वतःचा. त्यामुळं PR आणि सिटिझनशिप साठी तुम्ही बिझनेस बाय करू शकता. तुम्ही जर वर्क परमिट वर असाल तर तुम्हाला बिझनेस विकत घेता येत नाही किंवा घर विकत घेता येत नाही. तर इथं घर घेणं एवढं डिफिकल्ट नाही. घरांच्या किमती एकदम जास्त आहेत, कारण व्हॅनकुवर इज मोस्ट लिवेबल कंट्री इन द वर्ल्ड. व्हॅनकुवर मध्ये पोल्युशन लेवल 0 आहे, पॉप्युलेशन निग्लिजिबल आहे, भरपूर कमी आहे, आणि व्हॅनकुवरला हेवन ऑन अर्थ बोललं जातं. त्यामुळे हाऊसेसची प्राइसेस भरपूर आहेत, पण तुम्हाला 25 वर्षासाठी, इंडिया सारखंच, इंडियामध्ये पण तुम्ही लोन करायचं असेल तर तुम्हाला ऑप्शन असतो 20 वर्षाचा, 10 वर्षाचा किंवा 25 वर्षाचा. तर इथं मोस्ट ऑफ द हाऊसेस वरती 25 वर्षाचा तुम्हाला इन्स्टॉलमेंट वरती तुम्हाला घर घेता येऊ शकतं. तर तुम्हाला फक्त 5% किंवा 10% डाऊन पेमेंट करून PR किंवा सिटिझनशिप असल्यानंतर तुम्हाला घर बाय करता येतं आणि तुम्हाला बिझनेस पण घेता येतो. आम्ही डिसाईड केलं पहिल्यापासूनच, आमचा गोल होता की बिझनेस बाय करणे. आम्हाला आता मी पहिल्यापासून घरी मेस होती, त्यामुळं आय एम अ गुड शेफ, माय वाईफ आल्सो. आम्हाला दोघांना पण कुकिंग करायला भरपूर आवडतं आणि आमचा असा गोल आहे की इन फ्युचर आम्ही फास्ट फूड रेस्टॉरंट किंवा एक इंडियन रेस्टॉरंट स्वतःचं टाकेन. तर त्यासाठी PR मिळाल्यानंतर तुम्हाला $30,000-$40,000 गव्हर्नमेंट कडून लोन भेटतं, पण आम्ही थोडं सेव्हिंग करूनच बिझनेसमध्ये उतरण्याचा प्रयत्न करणार आहे विदाऊट गेटिंग एनी फंड फ्रॉम गव्हर्नमेंट. तर $30,000-$40,000 आपण गव्हर्नमेंट कडून लोन न घेता आम्ही स्वतःचं सेव्हिंग करून करण्याचा प्रयत्न करत आहे. तर घर घेण्यासाठी तुम्हाला 5% डाऊन पेमेंट करावं लागतं. 5% डाऊन जर तुम्ही विचार केला तर इट्स अराउंड $25,000 किंवा $20,000, म्हणजे द अमाऊंट इज निग्लिजिबल इफ यू कम्पेअर द प्राइसेस ऑफ हाऊसेस हिअर इन कॅनडा. मग ती $20,000 जरी धरले तर इंडियन रुपीज मध्ये 10 लाख रुपये असतं. तर तुम्ही इझिली सेव्ह करू शकता 1 ते 1.5 वर्षामध्ये जर तुम्ही एकटेच काम करत असाल तर. तुम्ही चांगलं सेव्हिंग करून तुम्ही घर घेऊ शकता. तर तुम्हाला US विजा पण लगेच भेटतो. तुम्ही जर समजा तुम्हाला सिटिझनशिप आणि PR भेटली नाही सुरुवातीला आणि तुम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे, तुम्ही इथं कॉलेजसाठी आलात आणि तुम्ही अप्लाय केलं, तर मी आणि माझ्या सगळ्या मित्रांनी USच्या विजासाठी अप्लाय केलेलं, तर आम्हाला 10 वर्षाचा विजा भेटलेला. पण आम्हाला PR आणि सिटिझनशिप असल्यानंतर आम्हाला परत त्या विजाची गरज लागत नाही, आम्ही जाऊन येऊन करू शकतो. तर व्हॅनकुवर मधून USA फक्त 25 किलोमीटर आहे अमेरिका. आमच्या घरापासून आमच्या सिटीपासून USA बॉर्डर आहे ती 25 किलोमीटर आहे, आणि तिथून पुढे सिएटल नावाचं शहर आहे भरपूर मोठं, तर ते फक्त 210 किलोमीटर वरती आहे. तर आम्ही 2 ते 3 वेळा मी माझ्या मित्रांच्या बरोबर गाडीतूनच ड्राईव्ह करून USA ला जाऊन फिरून आलेलो. म्हणजे तिथं राईट ब्रदर्स चे त्यांनी जे विमान सुरुवातीला इन्व्हेंशन केलेलं आणि ते ओरिजिनल विमान तिथं आहे तसं आहे बघण्यासाठी.
लोकांना ठेवलेलं आहे, तर ते आम्ही आम्हाला थोडं जास्त अट्रॅक्शन होतं विमानांच्या बाबतीत, आणि त्यांनी एकदम सुरुवातीला इन्व्हेन्शन केलेलं ते विमान बघायचं होतं, तर आम्ही स्टुडंट असतानाच गेलेलो. तुम्ही वर्क परमिट घेऊ शकता. तर तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या पेरेंट्सना स्पॉन्सर करू शकता कॅनडामध्ये. तुम्ही तुमचं कॉलेज संपत असताना तुमच्या ग्रॅज्युएशन सेरेमनीला तुम्ही तुमच्या पेरेंट्सना बोलवू शकता. पेरेंट्सना 10 वर्षाचा विजा भेटतो, तर ते इथं 6 महिन्यासाठी किंवा 1 वर्षासाठी राहू शकतात. आणि तुम्हाला पी आर भेटल्यानंतर तुम्ही त्यांच्या पी आरच्या प्रोसेससाठी पण स्टार्ट करू शकता. तर ते तुमच्यासोबत इथं किती वर्ष तुमचा प्लॅन आहे राहण्यासाठी, तर तुम्ही ते करू शकता आणि ते राहू शकता तुमचे पेरेंट्स आणि तुमचे भाऊ बहीण त्यांना सुद्धा तुम्ही स्पॉन्सर करू शकता. सो विच इज अ ह्यूज थिंग बिकॉज मोस्ट ऑफ द कंट्रीज दे डोंट अलाव यू टू स्पॉन्सर एनीबडी. ते तुम्हाला स्पॉन्सर करायला अलाव करत नाहीत. त्यामुळं भरपूर कंट्रीज मध्ये निगेटिव्ह पॉइंट्स आहेत. तर मी तुम्हाला एकदम सुरुवातीचं पेज दाखवलं, त्या पेज मध्ये जे तुम्हाला लेक दिसतो ते बॅम्फ नॅशनल पार्क आहे, तिथं लेक आहे तो लेक लुईस. तर भरपूर अट्रॅक्टिव्ह सिटी आणि कंट्री आहे आणि एकदम क्लीन आहे, पोल्युशन लेवल झिरो आहे, पूर्ण पाणी ट्रान्सपरंट दिसतं तुम्हाला पाण्यामध्ये, जरी मासे पोहत असतील लेक मध्ये ते सुद्धा दिसतात. म्हणजे असं नाही की इंडिया आपलं पोल्युटेड आहे किंवा पॉप्युलेशन भरपूर आहे. इंडिया आपलं आपला देश, आय रिअली रिस्पेक्ट इंडिया इन टर्म्स ऑफ म्हणजे आपले लोक जे आहेत ती पोलाइट आहेत, एकदम नम्र आहेत, एकदम चांगली आहेत. पण आपलं गव्हर्नमेंट मॅनेज करायचा प्रयत्न करतं सगळ्या गोष्टी, पण होऊ शकत नाही कारण आपले पॉप्युलेशनच इतकं आहे की बाकीच्या गोष्टी आपण मॅनेज करू शकत नाही. ह्या कंट्रीचं कसं आहे, पॉप्युलेशनच इतकं कमी आहे की त्यामुळं सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली कंट्रोल होतात. आणि कॅनडामध्ये त्यामुळं भरपूर गोष्टी कंट्रोल आहेत, पूर्ण डेव्हलप्ड कंट्री आहे, तुम्हाला जॉबच्या ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत. असं नाही की तुम्ही जॉबलेस आहात. माझा थोडा प्रॉब्लेम झालेला मागच्या वर्षी इंडियामध्ये, त्यामुळं मला 4 ते 5 महिन्यासाठी इंडियामध्ये राहावं लागलं, पण मला जॉब सोडावा लागलेला होता त्यावेळी. मी परत कॅनडामध्ये आलो, असं नाही की मला भरपूर दिवस लागणार मला जॉबच भेटणार नाही. तर मी आलो त्या रात्री, मी दुसऱ्या दिवशी मी लगेच जॉब स्टार्ट केला. म्हणजे तुम्ही पार्ट टाइम जॉब पण करू शकता तुमचा फुल टाइम जॉब शोधत. तर मी माझी स्वतःची गाडी असल्यामुळं मी डिलिव्हरी करू शकतो. तर ते आपल्या इंडियामध्ये आता स्विगी वगैरे कंपनी झाला. तर तुम्ही इथं तसं मिनिमम वेज वरती किंवा वेट टिप्स तुम्ही जॉब करू शकता. तुम्हाला जर समजा इंडियामध्ये प्रॉब्लेम आला, तुम्हाला 3-4 महिन्यासाठी जावं लागलं आणि परत आला, तर तुम्हाला लगेच जॉब नाही भेटला, तर तुम्हाला दुसऱ्या दिवसापासून किंवा त्या दिवसापासून इन्कम स्टार्ट करता येतो. कारण यांना लोकच भरपूर कमी आहेत, त्यामुळं यांना लोकांची गरज आहे. तर कॅनडामध्ये इथं भरपूर असे टुरिस्ट स्पॉट्स आहेत, त्यामुळं टुरिस्ट भरपूर येतात इथं. म्हणजे एका सिटीमध्ये 75,000 टुरिस्ट येतात समरमध्ये, एका सिटीमध्ये 24 तासांमध्ये. म्हणजे भरपूर मोठी इंडस्ट्री आहे टुरिझम. आणि आपले म्हणजे जसा मी आहे पी आर आणि सिटीजन, तर त्या लोकांना भरपूर प्रेफरन्स असतो जॉबसाठी, चांगल्या पोझिशनसाठी. तर भरपूर ऑपॉर्च्युनिटी चांगल्या आहेत आणि मी सगळ्यांना गुड लक देतो. आणि आय वॉन्ट टू थँक एव्हरी वन. मी सगळ्यांना थँक्यू बोलतो की मला ऑपॉर्च्युनिटी दिली सेमिनार शेअर करण्यासाठी. आणि कुणाला क्वेश्चन असतील तर प्लीज डू आस्क मी. मला क्वेश्चन असतील ते विचारा. या यू कॅन गो अहेड गाईज. थँक्यू. थँक्यू निखिल. अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये तू हे प्रेझेंटेशन दिलंस तू आम्हाला. बऱ्याचशा गोष्टी जाणून घेता आल्या याच्यामधल्या. तर मला इतर आपल्या पार्टिसिपंटना सांगायचं आहे की त्यांनी जशी सेकंड इयर ऑनवर्ड्स IELTS शिकून सुरुवात केली, तसं आपल्याही काही विद्यार्थ्यांना जर काही करायचं असेल तर तसंही तुम्ही विचार करू शकता. अर्थात यानंतरही त्याचं काही विशेष मार्गदर्शन लागलं किंवा तुम्ही त्याला ईमेल लिहू शकता, इवन यू कॅन राईट ऑन व्हॉट्सअप, अशा प्रकारे तो काही तुम्हाला मदत करू शकतो. त्यानंतर स्कॉलरशिप बद्दल सांगितलंस तू, त्यानंतर बऱ्याच गोष्टी
एक्सपीरियन्स झाला तुझ्या याच्यामध्ये. मला फार आनंद वाटतो की सामान्य कुटुंबातून येऊन तू आज कॅनडापर्यंत पोहोचतोयस, म्हणजे खरंच मला ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि यू आर ऑल्सो डुईंग बेटर इन द कॅनडा. तर निश्चितपणे इतर काही आमच्या विद्यार्थ्यांना तिथे येण्यासाठी किंवा अजून काही स्कॉलरशिपसाठी तुझी मदत लागेल, तू 100% मदत करशील, त्यात काही शंका नाही मला. मला इतर आपल्या पार्टिसिपंटना म्हणायचं आहे की ज्याला प्रश्न विचारा त्यांनी प्रश्न विचारा, अनम्यूट व्हा, इवन यू कॅन राईट इन द चॅट बॉक्स. काही प्रश्न विचारायचे आहेत? काही प्रश्न असेल तर विचारा, अनम्यूट होऊन विचारू शकता तुम्ही किंवा चॅट बॉक्स मध्ये विचारू शकता क्वेश्चन्स. तोपर्यंत जोपर्यंत मुलांना प्रश्न ते विचारतायत तोपर्यंत माझे काही प्रश्न मी तुला विचारतो. जसं तू आता बऱ्यापैकी तुझ्या प्रेझेंटेशन मध्ये एक्सप्लेन केलंस की हे फार अवघड नाही, इक्वली आहे, तर पहिल्यांदा मला असं विचारायचं आहे की फॉरेन मध्ये एज्युकेशन करत असताना किंवा तिथं जॉब करत असताना काय चॅलेंजेस आहेत आपल्यासाठी? तर चॅलेंजेस म्हणजे ऍग्रिकल्चर ग्रॅज्युएट आणि ऍज अ महाराष्ट्रीयन असं दोन्ही समजून आपल्याला काय चॅलेंजेस आहेत तिथं? चॅलेंजेसचा जर विचार केला तर पहिलं चॅलेंज आहे ते इंग्लिश स्पीकिंग. इंडियामध्ये जरी तुम्ही चांगलं प्रिपरेशन इंग्लिशचं केलं असेल तरी पण इथल्या लोकांचा ऍक्सेंट समजायला जवळपास एक महिना जातो. मला पण भरपूर डिफिकल्टी म्हणजे प्रॉब्लेम आले. मी जवळपास एक महिना मला डिफिकल्ट म्हणजे भरपूर अवघड जात होतं की त्यांचा ऍक्सेंट समजावून घेणं आणि मग त्यांना रिप्लाय देणं. पण एक महिन्यानंतर तुम्हाला यू विल गेट यूज टू इट, म्हणजे तुम्हाला सवय होऊन जाईल, त्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही. पण पहिल्या एक दोन महिने जर तुम्हाला समजा तर तुम्हाला कोण रेफरन्स नसेल किंवा तुम्हाला गाईड करायला कोण नसेल इथं, त्यामुळे त्या म्हणजे त्यांना भरपूर प्रॉब्लेम येणार. कारण त्यांना काय माहितच नसणार की बाबा कुठं आपण भाड्यानं राहिलं पाहिजे किंवा आपण कुठं काय एक्सपेन्स केले पाहिजेत किंवा कुठं जॉबसाठी अप्लाय केलं पाहिजे. तर हे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. पण आता कॅनडामध्ये मोस्ट ऑफ द सिटीज मध्ये आपल्या कॉलेजमधून किंवा आमच्या क्लासमधून विद्यार्थी आहेत, त्यामुळं आम्ही त्यांना गाईड करतो आणि माझे सिनियर्सनी मला गाईड केलं, त्यामुळे काय प्रॉब्लेम असे येत नाही तेवढे. अजून काही तुला तुझ्यावरून सांगायचं आहे मुलांसाठी? माझा पर्टिक्युलर हा प्रश्न असा एवढ्याच विचारला कारण बऱ्यापैकी आपण काय करतो, जरी आपण प्रोफेशनल डिग्री मध्ये शिकत असलो तर काही ज्या गोष्टी आहेत किंवा काही जे एटिकेट्स आहेत हे मुलांनी त्या 4 वर्षाच्या लाईफ मध्येच हे अचीव्ह करायला पाहिजे. हा सर, याच्याबद्दल मला बोलायचं होतं, मी विसरून गेलो. सो तुम्ही जर आपल्या टीचर स्टाफना किंवा आपल्या सिनियर्सना किंवा आपल्या कलिग्सना किंवा आपल्या स्टुडंटना म्हणजे आपल्या वर्गातल्या मित्रांना जर रिस्पेक्ट दिला तर तुम्हाला तो रिस्पेक्ट परत मिळणार आहे. तर तुम्ही जर कुणालाही रिस्पेक्ट दिला नाही किंवा आपल्या टीचर स्टाफना जर रिस्पेक्ट दिला नाही तर तुम्ही काही अचीव करू शकत नाही. तुम्ही स्वतःच्या पेरेंट्सना आणि तुमच्या टीचर स्टाफना रिस्पेक्ट प्लीज दिला पाहिजे. त्यांच्या वेल विशेस आणि त्यांचं मार्गदर्शन खूप इम्पॉर्टंट आहे. मला एस पी पाटील सर, उके सर आणि गाताडे सरांनी पावलोपावली गायडन्स केलेला आहे, मला मदत केलेली आहे भरपूर कोर्सेसमध्ये. जिथं जिथं मदत पाहिजे होती तिथं तिथं केलेली आहे. तर एवढं सांगायचं आहे की तुम्ही जितका रिस्पेक्ट जास्त लोकांना द्याल तेवढा तुम्हाला फायदा होईल. माझं मी जो जॉब करत होतो पार्ट टाइम त्याचं खरं तर ते लिली पॅसिफिक एंटरप्राइजेस ह्याचे ओनर आहेत, ते चायनीज आहेत. ते चायनामधून इथं मायग्रेट झालेले भरपूर वर्षापूर्वी, म्हणजे ते जवळपास 21 वर्षाचे होते त्यावेळी मायग्रेट झालेले. ते कॅनेडियनच आहेत, आता त्यांना पासपोर्ट आहे कॅनडाचा. तर त्यांनी मी आणि माझा एक मित्र आहे मराठी, आम्ही दोघं होतो तिथे कामाला. तर आमचा नेचर म्हणजे आमचा हेल्पिंग नेचर किंवा आम्ही त्यांना जो रिस्पेक्ट देत होतो ते बघून त्यांनी सगळेच्या सगळे मराठी हायर केले. म्हणजे आता त्या कंपनीमध्ये
एक सुद्धा मुलगा असा नाही की तो इथला व्हाईट आहे किंवा चायनीज आहे, ते सगळे मराठी लोक काम करतात तिथं. म्हणजे तुम्ही जेवढा रिस्पेक्ट लोकांना द्याल तेवढा रिस्पेक्ट तुम्हाला परत मिळेल आणि भरपूर हेल्प होईल. त्या पी आर साठी जवळपास लोक $10,000 चार्ज करतात. तर त्या माझ्या ओनरनी, त्याचं नाव केल्विन ली आहे, तर त्या ओनरनी आम्हाला $1 सुद्धा चार्ज केलं नाही, सगळ्यांना स्पॉन्सर केलं. आणि तो म्हणला की इथून पुढे कितीही लोक येऊ देत मी तुझ्यासाठी स्पॉन्सर करणार. गुड गुड. आता एक शेवटचा मी बेसिक प्रश्न विचारतो की पहिल्यांदा तुला कॅनडाला किंवा बाहेर जावं असं का वाटलं? तर पहिल्यांदा ते अट्रॅक्शन होत फॉरेन कंट्रीच. आणि माझं गोल जरी बिझनेस स्टार्ट करायचं असेल कॅनडामध्ये, तर मी इथं काय 15-20 वर्षापेक्षा जास्त राहणार नाही. मी इथल्या काही टेक्नॉलॉजी असतील किंवा इथलं कल्चर असेल किंवा काय असेल गोष्टी, त्या मी इंडियामध्ये येऊन परत इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माझं हे मेन गोल होतं की मी कॅनडामध्ये येऊन शिकून परत तिथे एक्सपिरियन्स घेऊन परत इंडियामध्ये येऊन आपल्या लोकांच्या बेटरमेंट साठी काय प्रयत्न करता येईल यासाठी मी 100% प्रयत्न करणार आहे. ओके गुड. अजून काय कोणाला प्रश्न विचारायचे इतरांना? चॅट ग्रुप मध्ये एक क्वेश्चन आलाय, कॅन यू प्रोव्हाइड अस युअर ईमेल आयडी और कॉन्टॅक्ट नंबर? माझा ईमेल आयडी आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर मी एस पी वाटील सरांना सरांच्याकडे आहे, तर सर तुम्हाला शेअर करतील. मी स्क्रीनवरती शेअर करत नाही पण सर तुम्हाला देतील. मला तुम्ही डायरेक्ट ईमेल वरती किंवा तुम्ही माझ्या व्हॉट्सअप वरती जरी मेसेज केले तरी पण काय प्रॉब्लेम नाही. मी मॉर्निंग टाइमला अवेलेबल असतो. आता इथं टाइम डिफरन्स आहे, इथं आता रात्रीचे 11 वाजलेत, इंडियामध्ये सकाळचे 10:30 वाजलेत, म्हणजे 12:30 तासाचा डिफरन्स आहे. तर तुम्ही मॉर्निंगला मला कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि एक क्वेश्चन आलाय मला की स्कॉलरशिप फॉर ओपन कॅटेगरी कॅन्डिडेट बाय गव्हर्नमेंट अँड बेस्ट युनिव्हर्सिटी फॉर एज्युकेशन. तर ओपन कॅटेगरी कॅन्डिडेट्सना अनफॉर्च्युनेटली महाराष्ट्र गव्हर्नमेंटची किंवा इंडियन गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप अवेलेबल नाही. पण आपल्यासाठी म्हणजे ओपन कॅटेगरी कॅन्डिडेटसाठी तुम्हाला युनिव्हर्सिटीजमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये स्कॉलरशिप आहे. आपल्या SC/ST कॅटेगरी पूर्ण चांगली ऑपॉर्च्युनिटीज आहे, 100% कव्हर करतात. तुम्हाला एक्सपेन्स साठी गव्हर्नमेंट प्रत्येक वर्षी $10,000 तुम्हाला देतं SC/ST कॅटेगरीसाठी. म्हणजे तुम्हाला फी देऊन, विमानाचं तिकीट देऊन तुम्हाला एक्सपेन्सेससाठी सुद्धा $10,000 तुम्हाला गव्हर्नमेंट कडून मिळतं. त्यामुळे प्लीज ऑपॉर्च्युनिटी आहे ती, तुम्ही त्याचं सोनं करून घ्या. तर दुसरा आहे की बेस्ट युनिव्हर्सिटीज फॉर एज्युकेशन. बेस्ट युनिव्हर्सिटीज फॉर एज्युकेशन हा तुम्ही वर्ड गुगलवरती टाकला इन कॅनडा, तर तुम्हाला पहिली युनिव्हर्सिटी येईल UBC, युनिव्हर्सिटी ऑफ ब्रिटिश कोलंबिया. त्याच्याबरोबर BCIT असेल किंवा लंगारा कॉलेज असेल किंवा कॅपलान युनिव्हर्सिटीज असेल. तर तुम्हाला जर ऍडमिशनसाठी प्रयत्न करायचा असतील कॅनडासाठी, तर तुम्हाला तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला फर्दर इन्फॉर्मेशन देईन. तर आणि एक क्वेश्चन आलेला आहे की कॅन यू प्लीज प्रोव्हाइड डिटेल्स ऑफ दॅट क्लास इन कोल्हापूर. तर कोल्हापूरमध्ये केळकर सर आहेत, तर त्यांचा क्लास आहे महालक्ष्मी अकॅडमी. मी तुम्हाला त्यांचा फोन नंबर सांगतो, तर तुम्ही वही आणि पेन असेल तर नोट करून घेऊ शकता. अभय केळकरांचा आहे का? हा, अभय केळकर. ओके ओके, ठीक आहे, तुम्ही शेअर करा. इवन आय हॅव द कॉन्टॅक्ट. ओके, अभय केळकर त्यांचा फोन नंबर आहे 9822763646. मी इथं ग्रुप चॅट मध्ये पण लिहितो तुमच्यासाठी. मला अनेक कमेंट आले, युज युअर नॉलेज फॉर इंडियाज डेव्हलपमेंट. फॉर शुअर आय विल युज माय नॉलेज फॉर इंडियाज डेव्हलपमेंट इन फ्युचर, फॉर शुअर. आय डोंट वॉन्ट टू स्टे and get citizenship or stay here for a longer period of time. I will definitely come back to India. Kasa hai, tumhi kiti jari development keli kiwa kutla jari changla position la asel, tar tumhi ja deshamadhe janma ghetla hai, tumhi ja deshamadhe vadla hai, tyacha attraction hi vegalach asta. Bharpur messages yetat ki बाहेर जायचं स्वप्न बघता बघता तुम्हाला हे समजून येत नाही की इंडियाला परत जायचं स्वप्न
कधी निर्माण होतं, म्हणजे इथल्या लोकांची स्वप्न असं असतात की इंडियाला जाऊन विजिट करणं परत. ओके, थँक्यू, फार चांगली माहिती दिली, चांगलं डिस्कशन झालं. सगळ्यात कौतुकाची ही बाब आहे की 12:30 तासाचा डिफरन्स असताना, म्हणजे अगदी आम्ही आता झोप घेऊन आम्ही ऐकतोय लेक्चर, पण एवढ्या रात्री सतू लेक्चर देतोय. थँक्यू व्हेरी मच, आणि असंच तुझं कॉपरेशन आम्हाला पुढे राहू दे, आणि सुरक्षित राहा, काळजी घ्या. होय होय सर, तुम्ही सगळे पण सुरक्षित राहा आणि तुमच्या पेरेंट्सची काळजी घ्या कोविड मुळे, तर जास्त काळजी घ्यायला पाहिजे. थँक यू सो मच सर फॉर गिविंग मी ऑपॉर्च्युनिटी टू थँक्यू. वेलकम वेलकम, थँक्यू सो मच, हॅव अ गुड डे गाईज, टेक केअर, बाय बाय.